नमस्कार, सुजान संगोपनमध्ये आपलं स्वागत आहे। यापूर्वी आपण 6 महिन्यापासून बाळाला आहार चालू केल्यानंतर कोणकोणते पौष्टिक करू शकतो आणि त्याचे काय फायदे आहेत याबद्दल बरेचसे व्हिडिओ पाहिलेले आहेत। आज आपण बाळ गुटगुटीत, बुद्धिमान, तंदुरुस्त होण्यासाठी अगदी छान अशी ड्रायफ्रूट पावडर कशी तयार करता येईल, त्याचे कोणकोणते घटक आणि फायदे आहेत याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊया। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबत असणारे बेल बटन दाबायला विसरू नका। जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करायलाही विसरू नका। ड्रायफ्रूट पावडर बनवण्यासाठी मी गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे। सगळ्यात अगोदर मी यामध्ये मखाना घालून घेणार आहे। मखाना हा प्रोटीन, कार्बोहायड्रेट, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम, कॅल्शियम आणि आयर्नचा खूप चांगला स्रोत आहे। मखाना हा हाडांच्या मजबूतीसाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, त्वचा तजेलदार करण्यासाठी, केसांच्या पोषणासाठी आणि ॲनिमिया कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असतो। मखाना म्हणजे कमळाच्या बियांच्या तयार केलेल्या लाह्या असतात। असा मखाना तुम्हाला कुठल्याही ग्रोसरी शॉपमध्ये सहज मिळू शकतो। मखाणानंतर आपण बदाम भाजून घेणार आहोत। बदाम हे प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन, मिनरल्स, फॅट आणि कॅलरीजचे खूप चांगला स्रोत आहे। बदाम हे बाळाची बुद्धी तल्लख होण्यासाठी, स्मरणशक्ती, एकाग्रता वाढवण्यासाठी, बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, हाडे आणि दात मजबूत करण्यासाठी, शरीरातील हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, योग्य वजन वाढीसाठी, बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी तसेच पचन सुधारण्यासाठी उपयुक्त असतात। त्यामुळे बाळाच्या आहारात दररोज बदाम असायलाच हवेत। त्यानंतर मी घेणार आहे काजू। काजू देखील प्रोटीन, व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी, के, पोटॅशियम, मॅग्नेशियम, आयर्न, ओमेगा 3 फॅटी ॲसिड आणि हेल्दी फॅट्सचा खूप चांगला स्रोत असतात। शरीरात त्वरित ऊर्जा निर्माण होण्यासाठी, स्मरणशक्ती वाढण्यासाठी, त्वचेला तजेला देण्यासाठी, रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी, डोळ्यांच्या आरोग्यासाठी, हाडांच्या मजबूतीसाठी काजू खूप उपयुक्त असतात। त्यानंतर आपण घेऊया अक्रोड। अक्रोड हे ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा खूप चांगला स्रोत आहे, जे की बाळाची बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी उपयुक्त असतात। तसेच प्रोटीन, अँटीऑक्सिडंट, सेलेनियम, व्हिटॅमिन ए, बी, सी, B12, कॅल्शियम, मॅग्नेशियम, आयर्नचाही चांगला स्रोत असतात। अक्रोड हे बौद्धिक क्षमता वाढवण्यासाठी, केस मजबूतीसाठी, तणाव कमी करण्यासाठी, झोप शांत होण्यासाठी आणि बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी खूप उपयुक्त असतात। त्यामुळे लहान बाळाच्या आहारात अक्रोडचा समावेश असावा। त्यानंतर मी घेणार आहे चारोळे। चारोळे हे प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन, कॅल्शियम, फॉस्फरसचा खूप चांगला स्रोत असतात। शरीरातील मज्जातंतूच्या पोषणासाठी, ताणतणाव कमी करण्यासाठी, त्यासोबतच बद्धकोष्ठता कमी करण्यासाठी, शरीराची ताकद वाढवण्यासाठी चारोळे हे खूप उपयुक्त असतात। बाळाच्या आहारात दररोज आपण दूध पोळी देताना किंवा कुठल्या खिरी, शिरा तयार करताना त्यामध्ये अशी 1 ते 1.5 चमचा ड्रायफ्रूट पावडर घालून दररोजच्या आहारामध्ये समावेश करू शकता। त्यानंतर मी घेणार आहे गोडांबी। गोडांबी ही प्रोटीन, फायबर, व्हिटॅमिन, मिनरल्स, फॅट, कॅलरीजचा खूप चांगला स्रोत आहे। गोडांबी म्हणजे बिब्याच्या बिया असतात, ज्या की खूप पौष्टिक असतात। उष्णतावर्धक असल्यामुळे थंडीत आवर्जून खाव्या, पण उन्हाळ्यात कमी प्रमाणात घ्या। या बिया सर्दी कफावरती, हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी, पचन सुधारण्यासाठी खूपच उपयुक्त असतात। बाळाला ड्रायफ्रूट आहारात ज्यावेळेस चावता येत नाही, त्यावेळेस आहारात ड्रायफ्रूट देण्याऐवजी जर तुम्ही अशी ड्रायफ्रूट पावडर देत असाल तर त्यामुळे बाळाला चोकिंगचे कुठलेही त्रास होत नाहीत आणि ही ड्रायफ्रूट पावडर पचनासाठीही खूप हलकी होते। बाळाला याचे खूप सारे फायदेही मिळतात। त्यानंतर आपण घेऊया जायफळ। जायफळ हे नॅचरल पेन रिलीफ असतं। पचन सुधारण्यासाठी, शौचास बांधून होण्यासाठी, रक्तशुद्धीकरणासाठी, त्वचा आणि तळ चमकदार होण्यासाठी, झोप शांत होण्यासाठी जायफळ खूपच फायदेशीर आहे। जायफळासोबतच मी केशर घेणार आहे। सर्दी कफावरती, शरीरात उष्णता वाढवण्यासाठी केशर उपयोगी असतं। तसंच पचन सुधारण्यासाठी, स्मरण वाढवण्यासाठी आणि त्वचेला तजेला देण्यासाठीही केशर उपयुक्त असतं। आता मी इथे मखाना, काजू, बदाम, अक्रोड, गोडांबी, चारोळे, थोडेसे केशर आणि जायफळ भाजून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे। आता हे ड्रायफ्रूट थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक करून घ्या, परंतु मिक्सरला बारीक करून घेत असताना अगदी मिक्सर कमी जास्त करून बारीक करा, म्हणजे याच्यातून तेल सुटणार नाही। तर आता मी हे ड्रायफ्रूट थंड झाल्यानंतर मिक्सरला व्यवस्थित बारीक करून घेतलेले आहेत। बाळ जर 6 महिने, अगदी 1 वर्षापेक्षा लहान असेल तर ही ड्रायफ्रूट पावडर तुम्ही चाळून घ्या। त्यापेक्षा मोठं असेल तर थोडेफार याच्यामध्ये कण राहिले तर बाळ ते थोडंसं चावून खाऊ शकतं। ड्रायफ्रूट पावडर दिल्यामुळे बाळाला चोकिंगचे त्रास होत नाही, ती बाळाला सहज पचनासाठी मदत होते। त्यामुळे अशी ड्रायफ्रूट पावडर आपण बाळाच्या आहारात दररोज देऊ शकतो। खीर, शिरा, दूध पोळी अशा पदार्थांमधून तुम्ही ही ड्रायफ्रूट पावडर दररोज बाळाला देऊ शकता। तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये वेलची, पिस्ता,
किंवा सुंठ असे पदार्थही ऋतूनुसार घालू शकता। सुजान संगोपन या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुदृढ वाढीसाठी भरपूर सारी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता। त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब, लाईक, शेअर करा। थँक्यू।